Hello student, I am Miss S.M. Pawar. Today's lectures, the career oriented course, certificate course in human resource management. पेपर नंबर फर्स्ट ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. तर आपला COC करिअर ओरिएंटेड कोर्स आहे, तो आहे सर्टिफिकेट कोर्स इन ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. तर त्यामधील आपण पेपर नंबर फर्स्टचा स्टडी करत आहोत. ओके, पेपर नंबर फर्स्टचे टायटल आहे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. तर यामध्ये पेपर नंबर फर्स्टमधील आपण युनिट नंबर फर्स्टचा स्टडी करत आहोत. युनिट नंबर फर्स्ट इज इंटायटल्ड ॲज ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. ओके, युनिट नंबर फर्स्ट इज इंटायटल्ड ॲज ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. तर आज आपण या लेक्चर्समध्ये ट्रेनिंगच्या जे काही आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये एम्प्लॉयड्स आहेत त्यांना कशा प्रकारे ट्रेनिंग दिले पाहिजे, ओके, तर त्या मेथड्स कोणकोणत्या आहेत त्यांचा स्टडी आज आपण या लेक्चर्समध्ये करणार आहोत. Introduction. Organization and individual should develop and progress simultaneously for their survival and attainment of mutual goals. So, every modern management has to develop the organization through human resource development. Employee training is the most important subsystem of human resource development. Listen again. Employee training is the most important subsystem of human resource development. Training is a specialized function and is one of the fundamental operative functions for human resource management. Now we study this chapter in the following lines. तर आज आपण या लेक्चर्समध्ये ट्रेनिंग म्हणजे काय, ओके, आणि त्याचे मेथड्स कोणते आहेत ते पाहत आहोत. तर प्रिव्हियस लेक्चर्समध्ये आपण ट्रेनिंग, ओके, या ट्रेनिंगचे प्रॉपर मीनिंग, त्याची ऑब्जेक्टिव्ज, ऑर्गनायझेशनला त्याची नीड कशा प्रकारची आहे, गरज का आहे, याचा ओव्हरऑल स्टडी आपण प्रिव्हियस लेक्चर्समध्ये ऑलरेडी केलेला आहे. तर ट्रेनिंग म्हणजे काय, तर प्रत्येक बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये एम्प्लॉयर्सची आवश्यकता असते. मग असे एम्प्लॉयर्स हे ते जॉब पोझिशनसाठी परफेक्ट असणे आवश्यक आहे. ऑर्गनायझेशनमध्ये जे काही काम केले जाते, ओके, जे फंक्शन्स केली जातात, तर ते योग्य प्रकारे काम त्या कॅन्डिडेट्सला, त्या एम्प्लॉयर्सला येणे आवश्यक आहे. मग यासाठी त्या कामाचे प्रशिक्षण त्याला देणे गरजेचे आहे. असे प्रशिक्षण देण्यासाठी प्रत्येक बिझनेस ऑर्गनायझेशन अशी फॅसिलिटी त्या एम्प्लॉयर्सला प्रोव्हाइड करीत असते. त्यामुळे त्या एम्प्लॉयर्सची काम करण्याची इफिशियन्सी हे इन्क्रीज होते, तो योग्य प्रकारे परफॉर्मन्स देऊ शकतो. यासाठी हे ट्रेनिंग अत्यंत आवश्यक आहे. एम्प्लॉय ट्रेनिंग इज द मोस्ट इम्पॉर्टंट सबसिस्टम ऑफ ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट. तर ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमधील एम्प्लॉय ट्रेनिंग हे अत्यंत इम्पॉर्टंट असे एक सबसिस्टम आहे. ओके, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमधील एम्प्लॉय ट्रेनिंग हे अत्यंत मोस्ट इम्पॉर्टंट असे सबसिस्टम आहे. ट्रेनिंग इज स्पेशलाइज्ड फंक्शन अँड इज वन ऑफ द फंडामेंटल ऑपरेटिव्ह फंक्शन्स फॉर ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. तर ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमधील स्पेशलाइज्ड फंक्शन अँड फंडामेंटल ऑपरेटिव्ह फंक्शन्स म्हणून या ट्रेनिंगकडे पाहिले जाते. जो काही वर्कर आहे त्याने जास्त इफिशियन्सीने काम केले पाहिजे आणि त्याला जे काही काम दिले आहे ते करता आले पाहिजे. ओके, या मॉडर्न इरामध्ये टाईम टू टाईम या टेक्नॉलॉजीज चेंज होताना दिसत आहेत. मग ते टेक्नॉलॉजी चेंज झाल्यानंतर ते टेक्नॉलॉजीचा यूज कशा प्रकारे केले पाहिजे याचे ट्रेनिंग या एम्प्लॉयर्सना दिली जाते. अशी प्रोव्हाइड फॅसिलिटी करण्याचे काम हे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट प्रत्येक बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये करीत असते. असे ट्रेनिंग का दिले जाते, तर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर त्या एम्प्लॉयर्सची डेव्हलपमेंट व्हावी. जर एम्प्लॉयर्सची डेव्हलपमेंट झाली तर आपोआपच त्या बिझनेस ऑर्गनायझेशनचं काय होऊ शकते, डेव्हलपमेंट होऊ शकते. त्या ऑर्गनायझेशनची इफिशियन्सी वाढू शकते. ओके, वर्कर्सची इफिशियन्सी वाढल्यामुळे त्या ऑर्गनायझेशनचं प्रॉफिट वाढू शकतो, प्रोडक्टिव्हिटी वाढू शकते. यासाठी हे ट्रेनिंग अत्यंत इम्पॉर्टंट आहे.
तर या ट्रेनिंगच्या मेथड्स कोणकोणत्या आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर ट्रेनिंग मेथड्स. ॲज अ रिझल्ट ऑफ रिसर्च इन द फील्ड ऑफ ट्रेनिंग अ नंबर ऑफ प्रोग्राम्स आर अवेलेबल. ओके, ट्रेनिंग देण्यासाठी वेगवेगळे प्रोग्राम्स हे करून देण्याचे काम या बिझनेस ऑर्गनायझेशन करीत असतात. ओके, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स ऑर्गनाईज करून त्यामधून त्या एम्प्लॉईजला ट्रेनिंग देण्याचे काम यामधून केले जाते. सम ऑफ these आर न्यू मेथड्स while others are improvements over the traditional methods. Some of these are new methods while others are improvement over the traditional methods. The training programs commonly used to train operative and supervisory personnel and discuss below. These programs are classified into two categories. First is on the job methods and second is of the job methods. तर अशा प्रकारे ओके ट्रेनिंगच्या मेथड्स आहेत त्या 2 टाईप्समध्ये ओके या मेथड्स ज्या प्रोग्राम्स आहेत ते 2 टाईप्समध्ये क्लासिफाय केले आहेत. तर फर्स्ट आहे ती आहे ऑन दी जॉब मेथड आणि सेकंड आहे ती आहे ऑफ दी जॉब मेथड्स. तर ऑन दी जॉब मेथड्समध्ये कशा प्रकारे ट्रेनिंग दिली जाते तर यामध्ये जॉब रोटेशन, कोचिंग, जॉब इन्स्ट्रक्शन, ट्रेनिंग थ्रू स्टेप बाय स्टेप, कमिटी असाइनमेंट्स अँड इंटर्नशिप्स ओके या मेथड्सचा वापर करून त्या एम्प्लॉईजला ट्रेनिंग देण्याचे काम केले जाते. त्याचबरोबर ऑफ द जॉब मेथडनुसार कशा प्रकारे ट्रेनिंग दिली जाते तर यामध्ये वेस्टिब्यूल ट्रेनिंग, रोल प्लेइंग, लेक्चर मेथड्स, कॉन्फरन्स और डिस्कशन, प्रोग्राम इन्स्ट्रक्शन्स. तर अशा ओके डिफरंट मेथड्सचा यूज करून बिझनेस ऑर्गनायझेशन त्यांच्या ऑर्गनायझेशनमधील जे एम्प्लॉयर्स आहेत त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी, ट्रेनिंग देण्यासाठी या मेथड्सचा यूज करीत असतात. ते लक्षात घ्या की ट्रेनिंग मेथड्स या 2 टाईप्सच्या आहेत. यामध्ये ऑन दी जॉब मेथड्स अँड ऑफ दी जॉब मेथड्स या 2 कॅटेगरीमध्ये या ट्रेनिंग मेथड्सचे क्लासिफिकेशन केले आहे. ऑन दी जॉब मेथड्सनुसार कशी ट्रेनिंग दिली जाते तर यामध्ये जॉब रोटेशन, कोचिंग, जॉब इन्स्ट्रक्शन, ट्रेनिंग थ्रू स्टेप बाय स्टेप, कमिटी असाइनमेंट्स अँड इंटर्नशिप्स या मेथड्सचा वापर करून या पद्धतींचा वापर करून त्या एम्प्लॉईजना ट्रेनिंग दिली जाते. आणि त्याचबरोबर ओके ट्रेनिंग मेथड्समधील दुसरी मेथड आहे ती आहे ऑफ दी जॉब मेथड. मग ऑफ दी जॉब मेथड्समध्ये काय केले जाते तर त्यामध्ये वेस्टिब्यूल ट्रेनिंग, रोल प्लेइंग, लेक्चर मेथड्स, कॉन्फरन्स और डिस्कशन आणि प्रोग्राम इन्स्ट्रक्शन्स. तर अशा वेगवेगळ्या मेथड्सचा वापर करून त्या एम्प्लॉईजना ट्रेनिंग दिली जाते. नाव लेट्स सी वन बाय वन. तर फर्स्टली आपण या ट्रेनिंग मेथडमधील फर्स्ट मेथड पाहूया. तर फर्स्ट मेथड कोणती आहे तर ती आहे ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्स. ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथडचा कशा पद्धतीने वापर केला जातो तर यामध्ये जॉब रोटेशन, कोचिंग, जॉब इन्स्ट्रक्शन, ट्रेनिंग थ्रू स्टेप बाय स्टेप, कमिटी असाइनमेंट्स आणि इंटर्नशिप्स ओके यांच्या मार्फत हे ट्रेनिंग दिले जाते. नाव लेट्स सी ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्स. ओके आपण ट्रेनिंग मेथड्समधील फर्स्ट मेथड पाहत आहोत. फर्स्ट मेथड आहे ती आहे ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्स. तर या ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्समध्ये काय केले जाते ते आपण पाहणार आहोत. दिस टाईप ऑफ ट्रेनिंग ऑल्सो नोन ॲज जॉब इन्स्ट्रक्शन ट्रेनिंग. ओके हे ऑन द जॉब ट्रेनिंग मेथड आहे त्याला जॉब इन्स्ट्रक्शन ट्रेनिंग मेथड्स असे देखील म्हटले जाते, या नावाने देखील ओळखले जाते. ओके लक्षात ठेवा की ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथडला जॉब इन्स्ट्रक्शन ट्रेनिंग असे देखील म्हटले जाते. इज द मोस्ट कॉमनली यूज्ड मेथड आणि ही मेथड ओके अनेक ठिकाणी यूज केली जाते. अंडर दिस मेथड द इंडिव्हिज्युअल इज प्लेस्ड ऑन अ रेग्युलर जॉब अँड थॉट द स्किल नेसेसरी टू परफॉर्म दॅट जॉब.
अंडर दिस मेथड. तर या मेथडमध्ये काय सांगितले आहे, द इंडिव्हिज्युअल इज प्लेस्ड ऑन द रेग्युलर जॉब अँड थॉट द स्किल्स नेसेसरी टू परफॉर्म द जॉब. तर जो काही रेग्युलर जॉब आहे त्यावेळेस तो इंडिव्हिज्युअल व्यक्ती काम करीत असताना त्याला त्या जॉबविषयीचे कशा पद्धतीने परफॉर्म केले पाहिजे, ओके, त्यासाठी कोणकोणते स्किल्स जी नेसेसरी त्यांची गरज आहे ते त्याच ठिकाणी त्यांना शिकवण्याचे काम, ट्रेनिंग देण्याचे काम यामध्ये केले जाते. The trainee learns under the supervision and guidance of a qualified worker or instructor. Okay? The trainee learns म्हणजे जो प्रशिक्षण घेणारा एम्प्लॉयर्स आहे, जो ट्रेनी आहे त्याला यामध्ये सुपरविजन आणि गायडन्स करून त्याला असे ट्रेनिंग दिले जाते. आणि असे सुपरविजन आणि गायडन्स हे कोण करते, तर जे क्वालिफाईड वर्कर आहेत आणि जे इन्स्ट्रक्टर आहेत यांच्या गायडन्स खाली राहून असे एम्प्लॉयर्स त्या कामाचे ट्रेनिंग हे घेत असतात. ऑन दी जॉब ट्रेनिंग हॅज दॅट ॲडव्हान्टेज ऑफ गिविंग फर्स्ट हँड नॉलेज अँड एक्सपिरियन्स under the actual working condition. On the job training has the advantage of giving first hand knowledge and experience under the actual working conditions. While the trainee learns how to perform a job, he is also a regular worker rendering the services for which he is said. तर या मेथडमध्ये ओके जो ट्रेनी आहे तो कशा प्रकारे त्या जॉबचा परफॉर्म त्याने दिला पाहिजे तो लर्न करीत असतो. The problem of transfer of trainee is also minimized as the person learns on the job. The problem of transfer of trainee is also minimized as the person learns on the job. The emphasis is placed on rendering services in the most effective manner rather than learning how to perform the job. On the job training methods include job rotation, coaching, job instruction or training through step-by-step and committee assignments. तर या ऑन द जॉब ट्रेनिंग मेथडमध्ये काय केले जाते, तर जो काही रेग्युलर जॉब आहे ओके त्या रेग्युलर जॉब करत असतानाच त्या जॉबसाठी कशा प्रकारे परफॉर्म केला पाहिजे, ते काम कसं केले पाहिजे ते काम करत असतानाच त्याला हे ट्रेनिंग दिले जाते. ओके त्यालाच ऑन दी जॉब ट्रेनिंग असे म्हटले जाते. यामध्ये ओके जो काही ट्रेनी आहे त्याला लर्न करण्याचे काम हे क्वालिफाईड वर्कर अँड इन्स्ट्रक्टर यांच्या गायडन्सखाली आणि सुपरविजनखाली दिले जाते. या ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्समध्ये अनेक गोष्टी समाविष्ट आहेत. यामध्ये कोणकोणत्या मेथड्स आहेत, ओके तर यामध्ये जॉब रोटेशन, कोचिंग, जॉब इन्स्ट्रक्शन और ट्रेनिंग थ्रू स्टेप बाय स्टेप अँड कमिटी असाइनमेंट्स यांचा समावेश या ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्समध्ये होतो. नाव लेट्स सी वन बाय वन. फर्स्ट इज जॉब रोटेशन. दिस टाइप ऑफ ट्रेनिंग involves the movement of the trainee from one job to another. This type of training involves the movement of the trainee from one job to another. The trainee receives job knowledge and gains experience from his supervisor or trainer in each of the different job assignments. Through this method of training is common in training managers for general management positions. Trainee can also be rotated from job to job in workshop jobs. This method gives an opportunity to the trainee to understand the problems of employees on other jobs and respect them. The job rotation ही ऑन द जॉब ट्रेनिंग मेथड्समधील एक टाईप आहे. ओके या ऑन द जॉब ट्रेनिंग मेथड्सचे अनेक टाईप्स आहेत. त्यामधील फर्स्ट टाईप आहे तो आहे जॉब रोटेशन. दिस टाईप ऑफ ट्रेनिंग इन्व्हॉल्व्स द मूवमेंट ऑफ द
ट्रेनी फ्रॉम वन जॉब टू अनादर. तर यामध्ये जो ट्रेनी आहे त्याचा एका जॉबपासून दुसऱ्या जॉबपर्यंत कशा प्रकारचे मुवमेंट्स होतात, ओके, या गोष्टी यामध्ये इन्व्हॉल्व्स असतात. द ट्रेनी रिसिव्स जॉब नॉलेज अँड गेन्स एक्सपिरियन्स फ्रॉम हिज सुपरवायझर और ट्रेनर इन ईच ऑफ द डिफरंट जॉब असाइनमेंट्स. तर जो कोण ट्रेनी आहे तो त्या जॉबबद्दलचे नॉलेज, ओके, एक्सपिरियन्स हे रिसीव करतो. असे नॉलेज रिसीव करताना जे काही त्यांचे सुपरवायझर अँड ट्रेनर आहेत ते त्यांना त्या जॉब असाइनमेंट्सविषयी, ओके, डिफरंट जॉब असाइनमेंट्सचे नॉलेज त्याला टीच करीत असतात, लर्न करीत असतात. थ्रू दिस मेथड ऑफ ट्रेनिंग in common training managers for general management positions. Training can also be rotated from job to job in workshops job. तर यामध्ये जो ट्रेनी आहे तो जॉब टू जॉब हा रोटेट होत असतो इन वर्कशॉप जॉब्स. दिस मेथड गिव्स अन ऑपॉर्च्युनिटी टू द ट्रेनी. तर या मेथड्समुळे जो ट्रेनी आहे त्याला वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज प्राप्त होत असतात टू अंडरस्टँड द प्रॉब्लेम एम्प्लॉईज ऑन अदर जॉब्स अँड रिस्पेक्ट देम. तर जे काही एम्प्लॉईज आहेत त्यांना कशा प्रकारची प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात हे त्या ट्रेनीला अंडरस्टँड होत असते आणि असे अंडरस्टँडिंग झाल्यामुळे तो त्या एम्प्लॉईजला रिस्पेक्ट देत असतो. अशा प्रकारे ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथडमधील फर्स्ट टाईप होता तो होता जॉब रोटेशन. नाव लेट्स सी सेकंड टाईप इन द ट्रेनिंग मेथड्स. ओके, ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्समधील सेकंड टाईप आहे तो आहे कोचिंग. ओके, कोचिंग. Coaching, this is the second type on the job training methods. The trainee is placed under a particular supervisor who functions as a coach in training the individual. The supervisor provides feedback to the trainee on his performance and offers him some suggestions for improvement. Listen again. The supervisor provides feedback to the trainee on his performance and offers him some suggestions for improvement. The trainee shares some of the duties and responsibilities of the coach and relieves him of his burden. A limitation of this method of training is that the trainee may not have the freedom or opportunity to express his own ideas. तर कोचिंग, ओके, या टाईपमध्ये काय केली जाते तर जे सुपरवायझर आहेत, ओके, जे एम्प्लॉईजला ट्रेनिंग देत आहे तर असे सुपरवायझर, ओके, त्या ट्रेनीला तो जो काही परफॉर्मन्स देत आहे तर त्यासाठी त्याचं फीडबॅक, ओके, फीडबॅक देण्याचे, ओके, प्रोव्हाइड करण्याचे काम यामध्ये केले जाते. असे फीडबॅक कशासाठी दिले जाते तर त्याने आणखीन चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स केला पाहिजे यासाठी हे सुपरवायझर त्या ट्रेनीला फीडबॅक देत असतात. त्याचबरोबर जर काही सजेशन्स असतील ते देखील त्यांचा परफॉर्मन्स इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी असे सजेशन्स त्या ट्रेनीला दिले जातात. त्याचबरोबर या कोचिंग, ओके, या टाईपचा एक लिमिटेशन आहे की यामध्ये जो ट्रेनी आहे त्याला कोणत्याही प्रकारचे, ओके, फ्रीडम आणि ऑपॉर्च्युनिटीज या दिले जात नाही. त्यांचे, ओके, त्या जॉबबद्दलचे जे काही आयडियाज असतील ते एक्सप्रेस करण्यासाठी त्यांना फ्रीडम आणि ऑपॉर्च्युनिटी यामध्ये दिली जात नाही. त्यानंतर ऑन द जॉब ट्रेनिंग मेथड्सची थर्ड टाईप आहे तो आहे जॉब इन्स्ट्रक्शन्स. तर जॉब इन्स्ट्रक्शन्समध्ये काय केले जाते तर दिस मेथड्स ऑल्सो नोन ॲज ट्रेनिंग थ्रू स्टेप बाय स्टेप. ओके, जॉब इन्स्ट्रक्शन्स या मेथडलाच स्टेप बाय स्टेप, ओके, ट्रेनिंग थ्रू स्टेप बाय स्टेप असे देखील म्हटले जाते, या नावाने देखील ओळखले जाते. अंडर दिस मेथड द ट्रेनर एक्सप्लेन्स टू द ट्रेनी द वे ऑफ डुईंग द जॉब्स, job knowledge and skills and allows him to do the job. The trainer appraises the performance of the trainee, provides feedback information and corrects the training. तर या जॉब इन्स्ट्रक्शन्समध्ये जो
ट्रेनीला गायडन्स करत आहेत, जो ट्रेनिंग देत आहे असा ट्रेनर त्या ट्रेनीला त्या जॉबबद्दलचे नॉलेज, स्किल्स कशा प्रकारे त्याच्याकडे असली पाहिजे हे ट्रेनर त्या व्यक्तीला टीच करीत असतो. त्याचबरोबर द ट्रेनर अप्राइजेस द परफॉर्मन्स ऑफ द ट्रेनी, प्रोव्हाइड्स फीडबॅक इन्फॉर्मेशन अँड करेक्ट्स द ट्रेनिंग. तर असे ट्रेनिंग ट्रेनर त्या ट्रेनीला त्यांचे फीडबॅक प्रोव्हाइड करतात आणि त्यामध्ये करेक्शन करण्याचे काम हे ट्रेनी करीत असतात. त्यानंतर ऑन द जॉब मेथडमधील 4 नंबरचा टाईप आहे, तो आहे कमिटी असाइनमेंट. अंडर द कमिटी असाइनमेंट, अ ग्रुप ऑफ ट्रेनीज आर गिव्हन अँड आस्क्ड टू सॉल्व अन ॲक्च्युअल ऑर्गनायझेशनल प्रॉब्लेम. The trainees solve the problem jointly. It develops teamwork. तर या कमिटी असाइनमेंटमध्ये टीमवर्क डेव्हलप केली जाते. अंडर द कमिटी असाइनमेंट, अ ग्रुप ऑफ ट्रेनीज आर गिव्हन अँड आस्क्ड टू सॉल्व अन ॲक्च्युअल ऑर्गनायझेशनल प्रॉब्लेम. ॲक्च्युअल ऑर्गनायझेशनल प्रॉब्लेम जो काय आहे तो सॉल्व करण्यासाठी या ट्रेनीचा एक ग्रुप केला जातो. जे ट्रेनर्स आहेत ते अशा ट्रेनिंगचा एक ग्रुप क्रिएट करतो आणि त्यामध्ये त्यांना ऑर्गनायझेशनमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व करण्यासाठी त्यांना सांगितले जाते. आणि असे ट्रेनिंग तो प्रॉब्लेम जॉईंटली सॉल्व करतात. असे प्रॉब्लेम सॉल्व करण्याचे त्याच्यामुळे काय होते तर त्याच्यामुळे टीमवर्क ही डेव्हलप होत असते. तर अशा टीमवर्क डेव्हलप करण्यासाठी हे ट्रेनर त्या ट्रेनिंग्सला ग्रुपमध्ये परफॉर्मन्स करण्यासाठी सांगतात. त्यानंतरचे ऑन द जॉब मेथडमधील लास्ट टाईप आहे तो आहे इंटर्नशिप. इंटर्नशिप इज वन ऑफ द ऑन द जॉब ट्रेनिंग मेथड. ऑन द जॉब ट्रेनिंग मेथडमधील इंटर्नशिप हा एक टाईप आहे. इंडिव्हिज्युअल्स एंटरिंग इंडस्ट्री इन स्किल्ड ट्रेड्स लाईक machinist, electrician and laboratory technician are provided with through instructions through theoretical and practical aspects. For example, TISCO, TELCO and BHEL selecting the candidates from polytechnics, engineering colleges and management institutions and provide apprenticeship training. Apprenticeship training programs are jointly sponsored by college, universities and industrial organizations to provide the opportunity to the students to gain real life experience as well as employment. तर इंटर्नशिप या टाईपमध्ये काय केली जाते तर जे काही ट्रेनर आहेत ज्यांना असे ट्रेनिंग द्यायचे आहे तर ते जे ट्रेनी आहेत त्यांना यामध्ये प्रशिक्षण दिले जाते. असे ट्रेनिंग देण्यासाठी वेगवेगळ्या कंपनी या ट्रेनिंग देण्याचे काम करतात. तर असे इंटर्नशिप का केली जाते तर जे काही स्टुडंट्स आहेत त्यांना रिअल लाईफ एक्सपिरियन्स यावा. ते काम कशा प्रकारे केले जाते त्याचा रिअल लाईफ एक्सपिरियन्स येण्यासाठी असे ट्रेनिंग यामध्ये दिले जाते. तर अशा प्रकारे ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड्समध्ये या 5 टाईप्सचा वापर करून त्यांना ट्रेनिंग देण्याचे काम यामध्ये केले जाते. नाव लेट्स सी सेकंड मेथड्स ऑफ दी ट्रेनिंग. तर ट्रेनिंगमधील सेकंड मेथड कोणती आहे तर ती आहे ऑफ दी जॉब ट्रेनिंग मेथड. ऑफ दी जॉब ट्रेनिंग मेथड्सचे कोणकोणते टाईप्स आहेत तर यामध्ये वेस्टिब्यूल ट्रेनिंग, रोल प्लेइंग, लेक्चर मेथड्स, कॉन्फरन्स और डिस्कशन, प्रोग्राम इंस्ट्रक्शंस. नाव लेट्स सी वन बाय वन. Of the job methods. तर of the job methods, what is meant by of the job methods? Under this method of training, the trainee is separated from the job situation and his attention is focused upon learning the material related to his future job performance. Listen
Again, under this method, okay, under this method of the job method, the trainee is separated from the job situation. जो काही जॉब आहे, ओके, त्या जॉब सिच्युएशन पासून अशी ट्रेनी हे सेपरेट असतात. बट ओके, त्यांना अशी सेपरेट असून सुद्धा त्यांना ट्रेनिंग देण्याचे काम यामध्ये केले जाते. ओके, his attention is focused upon learning the material related to his future job performance. त्याने फ्युचरमध्ये ओके जो काही जॉब आहे त्याचा परफॉर्मन्स कशा रीतीने दिला पाहिजे यासाठी ऑफ द जॉब मेथड्सचा वापर करून त्या एम्प्लॉईजला ट्रेनिंग दिली जाते. Since the trainee is not distracted by job requirements, he can place his entire concentration on learning the job rather than spending his time in performing it. There is an opportunity for freedom of expression for the trainee. Companies have standard using multimedia technology and information technology. तर ऑफ द जॉब मेथड्समध्ये ओके ट्रेनिंग देण्यासाठी अशा कंपनीज वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा यूज करतात. तर यामध्ये ओके मल्टीमीडिया टेक्नॉलॉजी अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा यूज करून त्या ट्रेनीला ट्रेनिंग दिली जाते. तर या ऑफ द जॉब ट्रेनिंग मेथड्समध्ये वेगवेगळे टाईप्स आहेत. नाव लेट्स सी वन बाय वन. तर फर्स्ट आहे वेस्टिब्यूल ट्रेनिंग. ओके, तर ऑफ द जॉब मेथडची ही फर्स्ट मेथड आहे. ओके, ऑफ द जॉब ट्रेनिंग मेथडमधील फर्स्ट मेथड आहे ते आहे वेस्टिब्यूल ट्रेनिंग. तर वेस्टिब्यूल ट्रेनिंग इन दिस मेथड ॲक्च्युअल वर्क कंडिशन्स आर सिम्युलेटेड इन अ क्लासरूम. Material files and equipment which are used in actual job performance are also used in training. This type of training is commonly used for training personnel for clerical and semi-skilled jobs. The duration of this training ranges from days to few weeks. Theory can be related to practice in this method. Vestibule training, this is the first method in of the job training method. Under this method, okay, actual work conditions are simulated in a classroom. Okay, the duration of this training, the vestibule training मध्ये ओके जे काही ट्रेनिंग देण्याचे ड्युरेशन आहे ते फ्रॉम डेज टू अ फ्यू वीक्स. ओके, काही दिवसांसाठी किंवा काही आठवड्यांसाठी असे ट्रेनिंग यामध्ये दिले जाते. ओके, थेअरी कॅन बी रिलेटेड टू प्रॅक्टिस इन दिस मेथड. तर या इन दिस मेथडमध्ये ओके या वेस्टिब्यूल ट्रेनिंग मेथडमध्ये जो काही जॉब आहे त्याची प्रॅक्टिस होण्यासाठी त्याला थेअरी देखील ओके यामध्ये दिली जाते. This type of training, okay, vestibule training मध्ये commonly used for training personnel for clerical and semi-skilled jobs. Okay, this type of training is commonly used. यामध्ये कोणत्या गोष्टींचा यूज केला जातो तर यामध्ये ट्रेनिंग पर्सनल फॉर क्लॅरिकल अँड सेमी स्किल्स जॉबचा यूज यामध्ये केला जातो. त्यानंतरची सेकंड मेथड आहे ते आहे रोल प्लेइंग. ओके, रोल प्लेइंग इट इज द सेकंड मेथड in of the job training method. It is defined as a method of human interaction that involves realistic behavior in imaginary situation. Okay, it is defined as method of human interaction that involves realistic behavior in imaginary situation. This method of training involves action, doing and practice. तर या मेथडमध्ये ओके अनेक गोष्टी समाविष्ट आहेत. तर यामध्ये ॲक्शन अँड डुईंग अँड प्रॅक्टिस या गोष्टी समाविष्ट आहेत. दी पार्टिसिपंट्स प्ले द रोल ऑफ सर्टन कॅरेक्टर्स सच ॲज द प्रोडक्शन मॅनेजर, मेकॅनिकल इंजिनियर, सुप्रिटेंडेंट्स, मेंटेनन्स इंजिनियर्स, क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर्स, फोरमन, वर्कर्स अँड दी लाईक. तर या रोल प्लेइंग मेथडमध्ये ओके जे काही पार्टिसिपंट्स आहेत ते अनेक प्रकारच्या भूमिका
ओके रोल प्ले करीत असतात. यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे रोल प्ले करतात, तर यामध्ये प्रोडक्शन मॅनेजर, मेकॅनिकल इंजिनियर, सुपरिटेंडेंट, मेंटेनन्स इंजिनियर्स, क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर्स, फोरमन, वर्कर्स आणि इत्यादी. तर दिस मेथड इज मोस्टली यूज फॉर डेव्हलपिंग इंटरपर्सनल इंटरॅक्शन्स अँड रिलेशन्स. तर या मेथडचा वापर कशासाठी केला जातो, तर इंटरपर्सनल इंटरॅक्शन्स आणि रिलेशन्स डेव्हलप करण्यासाठी या रोल प्लेइंगचा मेथडचा यूज ही ऑफ द जॉब ट्रेनिंग मेथड्समध्ये केला जातो. त्यानंतरची मेथड आहे ऑफ द जॉब ट्रेनिंग मेथडमधील थर्ड मेथड आहे ती आहे लेक्चर मेथड. द लेक्चर इज अ ट्रॅडिशनल अँड डायरेक्ट मेथड ऑफ इन्स्ट्रक्शन. The instructor organizes the material and gives it to a group of trainees in the form of talk. To be effective, the lecture must motivate and create interest among the training. तर त्या ट्रेनींना ट्रेनिंग देण्यासाठी, त्यांना मोटिवेट करण्यासाठी अशी लेक्चर मेथडचा वापर यामध्ये केला जातो. An advantage the lecture method is that is direct and can be used for a large group of training. तर अशा लेक्चर मेथडमध्ये जे ट्रेनी आहेत त्यांचा एक ग्रुप क्रिएट केला जातो. द इन्स्ट्रक्टर ऑर्गनाइज द मटेरियल अँड गिव्स इट टू अ ग्रुप ऑफ ट्रेनी इन द फॉर्म ऑफ टॉक. कॉस्ट अँड टाइम इन्व्हॉल्व आर रिड्यूस. या मेथडमुळे जी काही कॉस्ट आहे, जो काही टाईम आहे तो रिड्यूस करण्यासाठी अशी लेक्चर मेथडचा वापर केला जातो. द मेजर लिमिटेशन ऑफ द लेक्चर मेथड. तर या लेक्चर मेथडचे लिमिटेशन्स, त्याची मर्यादा काय आहे, तर इज दॅट इज डज नॉट प्रोव्हाइड फॉर ट्रान्सफर ऑफ ट्रेनिंग इफेक्टिवली. तर या लेक्चर मेथडचा एक लिमिटेशन आहे की या लेक्चर मेथडमुळे जे ट्रेनिंगची इफेक्टिवली ट्रान्सफर करता येत नाही. डज नॉट प्रोव्हाइड फॉर ट्रान्सफर ऑफ ट्रेनिंग इफेक्टिवली. तर त्यानंतर जी मेथड आहे ते कॉन्फरन्स ऑर डिस्कशन. इट इज अ मेथड इन ट्रेनिंग द clerical professional and supervisory personnel. This method involves a group of people who pose ideas, examine and share facts, ideas and data, test assumptions, and draw conclusions, all of which contribute to the improvement of job performance. Discussion has a distinct advantage over the lecture method in that the discussion involves two-way communication and hence feedback is provided. The participants feel free to speak in small groups. The success of this method depends on the leadership qualities of the person who leads the group. तर कॉन्फरन्स और डिस्कशन या मेथडमध्ये काय केले जाते, तर जे ट्रेनी आहेत त्यांना योग्य प्रकारे ट्रेनिंग देताना असे कॉन्फरन्स किंवा डिस्कशनचा मेथडचा वापर केला जातो. तर असे कॉन्फरन्स किंवा डिस्कशन मेथड का यूज केली जाते, तर यामध्ये दिस मेथड्स इन्व्हॉल्व्स अ ग्रुप ऑफ पीपल हू पोज आयडियाज. त्यांच्याकडे जर काही आयडियाज असतील ते शेअर करण्यासाठी, त्या आयडियाज अँड डेटा शेअर करण्यासाठी, त्याचबरोबर टेस्ट अझम्पशन्स अँड ड्रॉ कन्क्लुजन, ऑल ऑफ विच कॉन्ट्रीब्यूट टू द इम्प्रूव्हमेंट ऑफ जॉब परफॉर्मन्स. तो जो काही जॉब करते त्याचा परफॉर्मन्स इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी त्यांचे काहीतरी कॉन्ट्रीब्युशन त्यामध्ये मिळावे, यासाठी असे डिस्कशन किंवा कॉन्फरन्स या मेथडचा वापर केला जातो. आणि या मेथडचे सक्सेस हे लीडरशिप क्वालिटीज यावरती डिपेंड असते. जो काही ग्रुप आहे जो डिस्कशन करणारे ग्रुप आहे त्या कॉन्फरन्समधील जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये लीड करणारा जो काही लीडरशिप आहे, जो लीडर आहे त्याची क्वालिटी कशा प्रकारची आहे लीडरशिप क्वालिटीवरती या मेथडची सक्सेस डिपेंड असते. त्यानंतरची ऑफ द जॉब ट्रेनिंग मेथडमध्ये लास्ट मेथड आहे ती आहे प्रोग्राम इन्स्ट्रक्शन. इन रिसेंट इयर्स दिस मेथड हॅज बिकम पॉप्युलर. या
युगात यामध्ये ही प्रोग्राम इन्स्ट्रक्शन ही मेथड अत्यंत पॉप्युलर झाली आहे. द सब्जेक्ट मॅटर टू बी लर्न is presented in a series of carefully planned sequential units. These units are arranged from simple to more complex levels of instruction. The training goes through these units by answering questions or filling the blanks. This method is expensive and time consuming. प्रोग्राम इन्स्ट्रक्शन या मेथडमध्ये काय केली जाते तर जो काही सब्जेक्ट आहे त्या मॅटरविषयी यामध्ये त्या ट्रेनीला योग्य ते ट्रेनिंग देण्यासाठी यामध्ये काम केले जाते. यामध्ये सिंपल आणि मोर कॉम्प्लेक्स लेवलचे इन्स्ट्रक्शन्स दिले जातात. द ट्रेनिंग गोज थ्रू धिस युनिट्स बाय आन्सरिंग क्वेश्चन्स. आणि जे काही क्वेश्चन्स विचारले आहेत त्यांचे आन्सरिंग देण्याचे काम फिलिंग द ब्लँक्स यांच्यामध्ये केले जाते. दिस मेथड प्रोग्राम इन्स्ट्रक्शन ही मेथड अत्यंत एक्सपेन्सिव्ह आणि टाईम कन्झ्युमिंग आहे. यामध्ये वेळ हा वाया जातो आणि एक्सपेन्सिव्ह अशी ही मेथड आहे. तर अशा प्रकारे ऑफ दी जॉब ट्रेनिंग मेथडच्या या काही मेथड्स आहेत त्यांचा आपण आता स्टडी केला आहे. तर ट्रेनिंग मेथड्सचे 2 टाईप्समध्ये क्लासिफिकेशन केले आहे. फर्स्ट आहे ऑन दी जॉब ट्रेनिंग मेथड आणि सेकंड आहे ऑफ दी जॉब ट्रेनिंग मेथड. त्यानंतर या ट्रेनिंगचे ॲडव्हान्टेजेस काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. इन्क्रीज्ड प्रोडक्टिव्हिटी, heightened moral, reduced supervision and reduced accidents, increased organizational stability. It is the advantages of training. Now let's see one by one. The contribution of imparting training to a company should be readily apart. The major values are increased productivity. एम्प्लॉईजला योग्य ते ट्रेनिंग दिल्यामुळे त्या ऑर्गनायझेशनची जी काही प्रोडक्टिव्हिटी आहे ती इन्क्रीज होते. An increase in skill usually results in an increment in both quality and quantity of output. The increasingly technical nature of modern jobs demands systematic training to make possible even minimum levels and accomplishment. तर त्या एम्प्लॉईजना ट्रेनिंग दिल्यामुळे प्रोडक्टिव्हिटी ही इन्क्रीज होते. त्यानंतर सेकंड ॲडव्हान्टेजेस आहे तो हायटेन मोरल. Possession of needed skills help to meet such basic human needs as security and ego satisfaction. Collaborate personal and human relations program can make a contribution towards moral, but they are hollow shells if there is no solid core of meaningful work done with knowledge, skill and pride. थर्ड ॲडव्हान्टेजेस आहे तो आहे रिड्यूस्ड सुपरविजन. द ट्रेंड एम्प्लॉई इज वन हू कॅन परफॉर्म with limited supervision. Both the employee and supervisor want less supervision, but greater independency is not possible unless the employee is adequately trained. त्या एम्प्लॉईजला जास्त मोठ्या प्रमाणावर ट्रेनिंग दिल्यामुळे ते योग्य प्रकारे परफॉर्मन्स देत असतो. त्यासाठी सुपरविजनची आवश्यकता नाही. ट्रेनिंग दिल्यामुळे सुपरविजन त्या व्यक्तीवरती सुपरविजन करण्यासाठी हे कमी केले जाते. तो एम्प्लॉई स्वतःहून ते काम करीत असतो. त्यानंतरचं ॲडव्हान्टेज आहे रिड्यूस्ड ॲक्सिडेंट्स. काम करीत असताना जे काही ॲक्सिडेंट्स होत असतात तर ते कमी करण्यासाठी ही ट्रेनिंग अत्यंत हेल्पफुल आहे. त्याचा फायदा हा त्या ऑर्गनायझेशनला होत असतो. मोर ॲक्सिडेंट्स आर कॉज्ड बाय डेफिशियन्सीज इन पीपल दॅन बाय डेफिशियन्सीज इन इक्विपमेंट अँड वर्किंग कंडिशन्स. Proper training in both job skills and safety attitude should contribute towards a reduction in the accident rate. तर ट्रेनिंग देताना ती मशिनरीज कशी यूज केली पाहिजे, ते इक्विपमेंट्स कशा प्रकारे यूज केली पाहिजे याबद्दलचे ऑल नॉलेज ट्रेनर त्या ट्रेनीला देत असतात. त्यामुळे जे काही ॲक्सिडेंट्स होत असतात काम करताना ते रिड्यूस करण्यासाठी हे ट्रेनिंग अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचा फायदा त्या ऑर्गनायझेशनला होत असतो. नंतर आहे इन्क्रीज्ड ऑर्गनायझेशनल स्टॅबिलिटी. ट्रेनिंग दिल्यामुळे जी काही ऑर्गनायझेशन आहे त्याची स्टॅबिलिटी इन्क्रीज होण्यासाठी या ट्रेनिंगचा हेल्प होत असते.
The outcomes of training help for organizational stability by enhancing organizations' human capital. The ability of organization to sustain its effectiveness despite the loss of key personnel can be developed only through creation of a reservoir of employees, flexibility, the ability to adjust to short-run variations in the volume of work requires personnel with multiple skills to permit their transfer to jobs where the demand is highest. अशा प्रकारे ओके या ट्रेनिंगचे ॲडव्हान्टेजेस हे मिळत असतात. तर आज आपण या लेक्चर्समध्ये ट्रेनिंग याचे मेथड्स कोणकोणते आहेत. ओके, दिस इज द 2 टाइप्स ऑफ द मेथड्स. फर्स्ट इज द ऑन द जॉब ट्रेनिंग मेथड अँड सेकंड इज द ऑफ द जॉब ट्रेनिंग मेथड. तर त्यांची देखील कोणकोणते मेथड्स आहेत त्यांचा 1 by 1 स्टडी आपण आज या लेक्चर्समध्ये केला आहे. त्याचबरोबर ट्रेनिंगचे ॲडव्हान्टेजेस कोणकोणते आहेत ते देखील आपण आज या लेक्चर्समध्ये पाहिले आहे. ओके, थँक्यू.